आता घरे कापता आणि ही चिल्लर पिल्लर सगळी मंडळी चिल्लर पार्टी बाबांका चिल्लर करून टाकले सगळी चिल्लर पार्टी बंदी तकडे दाखव बंदी ते तकडे मम्मी. तर हे बघा असे बारीक करूचे लागतात आणि त्याच्यानंतर मग ते तळले जातात. तळायची प्रोसेस तिकडे पुणग्याकडे मोठं काम त्याच्याकडे आणि बारीक सारीक आपली ही काढतात चारकांडा खातात. ही माझी आई घरे तळता आपण थंय जाऊन बघूया. हे बघा कोवडे घरे हे तळलेले घरे आणि हे भात कच्चे घरे. घरे तुम्ही म्हणत असाल खाऊ खूप कुरकुरीतच पण जो मागचा जो ह्या त्याचा स्वाद तो माका एक खावचो लागता आधी गायांचा स्वाद. हे बघा हे मागचे हे भाऊजींका माहितीच असताला काय पाठवून आता ते भाऊजी आता बोलत नाही ते बोलणार का आता तुझ्या पुढे काय बोलणार ते मनातल्या मनात तुका काय माहित नाही काय म्हणते ती आता तोंडावर गोडच बोलायचा लागता. मी नाही सांगत वर्षे तसा होता मध्ये प्रत्येक घरोघरी तेच आहे पण तुझं कसं आहे भाऊजी तुका आपले होय तोंडावर गोड गोड म्हणते आता मग पटकन तुका म्हटले आम्ही मरता वगैरे मरण काढता आमचा. नमस्कार मंडळी, कसं आहेत सगळे मस्त मजेत ना. तर आपल्या कलर्स ऑफ कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आणि आत्ता तुमका माहिती असतात पूनमकडेच चाललं आहे वाट साधारण तुमची वाट लक्षात येईलीच असतात. तर आत्ता पूनमकडे जाते पिंक्या वगैरे सगळी गेली आहेत आणि मी पण आता जातो आहे. मी वाईज घराकडे काम करत होतं आहे फिटिंगचं त्यामुळे लाईट गेल्यामुळे थांबला काम. वर्षा पण अकडेनच येला म्हणून म्हटलं फेरी मारूया काय करतात बघूया. तर चला. अरे पूनमताई इथे काय करते तर बघा इकडे घरांचं प्लॅनिंग भारी. काय तू काय खाऊ गेला की पिको बनच कशा कापला कलर तसं त्याच्या बोगाऱ्यांका कशा कांदा सगळे हा बोगाऱ्यांका कशा कांदा आज पटापटा काम झाला गो. मी नाही पण घरे मोठे होते झाडे काप जरा झाडे काप का तळत नाही तुका काय माहिती हळूहळू तळायचे. होय होय तो दंड रात्री 8 लागत. भाकरे कोण भाजी तू भाजी भाकरे भाजू पुष्पाक सांगायचे. हे पिवळे होत आणि करे वेगळेच कोणाच होतो तो पण होता तुला काय सांगायला. तू कच्या तोंड तुझा काय बघल्या नाही की पण गे आता बघा दडान राहुला डायलॉग भारीच मारले. घरी चालताना इथे चार्ज घेऊन ह्या करताला मी असोच धरणार तू राहू संध्याकाळ. पण छोटू काय छोटूक सुट्टी लाईट गेली तेव्हा होईल मोठू इकडे छोटूक सुट्टी एका मोठू इकडे हे वजग्यान बघल्यान म्हणून वजग्यात ना मी त्यांका सगळ्यांक फक्त गाडी लागणाऱ्यांका खाली उतरायची त्यांका मग खाली उतरायची डायरेक्ट मग टप्पार रावाचा लागत. 2-3 देवळा असतोय म्हणतो गोव्यातली वारिया जाऊन संध्याकाळी येणार मग नाही परवडत. मग काय फिरतला मग कशा रावाक जात ते पैसे सुट्या कर. झाड असला तर बघ पैशाचा हलो आणि जा मग काय रवा का एक दिवस एका दिवस सकाळी जाऊन संध्याकाळी काय तुम्हीच जाऊ दोघांनी यावर रवा गोव्यात जेवण परवडणार नाही लय महागा. एका टायमाची सोय करताय जेवची एका टायमाची सोय कोण बाय हा गोव्याचा आजकाल दिसला तळू कापा करते दुपारी 2 वाजता 1:30 वाजता येला मी एक झोप काढलंय त्याचे. आता पण घ्या काय जातलं आज 2 माणसा वाढली घरे तळू आणि भाऊजी आग करतात पैता घातलेले काय पण होता
काय ह्या सावळी वरसून पडली तुला माहिती आहे कधी मग तुका सांगलं नानांकडनं साफ करून घे माडाचा मग तुम्ही फिरतला झाली हे बघा इकडे पूनमताई आपले घरे तळता आणि इकडे ही बघा ही आपली कॉन्ट्रॅक्टदार माणसं बघा किती होती आज हे बघा माणसात भरपूर आहेत मी आत्ताच इलंय बाबा काय करतात तर बघू हे बघा एवढं सगळं थाट घालूचं लागतं पण एवढं सगळं थाट घालताना 1 किलोचे गरे तळून होत नाही काळे बोके काय पुष्पक मध्येच ठेवलाच कशा अशी साईडनं गोल रावायचा ना काय माझा मामा आता घरे कापता आणि ही चिल्लर पिल्ल सगळी मंडळी चिल्लर पार्टी बाबांका चिल्लर करून टाकले सगळी चिल्लर पार्टी बंदी तकडे दाखव बंदी ते तकडे मम्मी ही माझी आई घरे तळता आपण थंय जाऊन बघूया हे बघा कोवडे घरे हे तळलेले घरे आणि हे भातच घरे सरळ सरळ तू बघ अरे हाय हाय पकडा सरळ पकड अशा प्रकारे आम्ही मित्रांनो घरे तळताव आणि हे बघा सगळी मंडळी हे बघा काल पण तळताव आणि आज पण दुसरा सगळं ह्यो उद्योग चालू हा आणि खाण्याचा उद्योग अकडे खेळाचा उद्योग चालू आहे हे काय बैल उपयोगाचे नाहीत हे बघा हे खेळणी जोडूच्या उद्योगाचे आहेत तर हे बघा असे बारीक करूचे लागतात आणि त्याच्यानंतर मग ते तळले जातात तळायची प्रोसेस तिकडे पुणग्याकडे मोठं काम त्याच्याकडे आणि बारीक सारीक आपली ही काढतात चारकांडा खातात आणि काय म्हणते आत्ता ऑर्डर नाही आत्ता माझ्याकडे खरं ऑर्डर देवत नको आत्ताशी संपली आहे बरीचशी त्यामुळे गिरायकांचा देऊनच भागत नाही आधीची ऑर्डर आहे भरपूर नाही तर बक्षांनी पुन्हा म्हणशात अरे बाबू 1 किलो मिळतील का तर हे तळणारा माणूस नाही त्यामुळे गडबड होता सगळी तेलाकडे कोण बसाक मागत नाही पिंक्याचा फेफरा चढा होता हे बघा या जो खटापट हा ना ह्यो गऱ्यांसाठी केलेलो पण गरे तुमका खाऊ कसे कुरकुरीत मस्त वाटत असतील पण त्या मागचे जे आमचे गाळी आहेत ते आमका खाऊचे लागतात स्वतः जाते अशी म्हणजे माका कारण ऑर्डर मी घेतोय त्यामुळे आणि पुणग्या तेलार असल्या कारण आमका गाळी खाऊचे लागतात तर चष्म्याच्या वरनाव बघता आणि खालनाव बघता त्यामुळे कट झालो फोन ठेवलंच तर हुशार असा माणूस 5 मिनिटात कट करून टाकायचं बोला केवढं वेळ नसता फोन करताच ते बिजी जाम ही बघा आता कशी बिजी घरे तुम्ही म्हणत असाल खाऊ खूप कुरकुरीत पण जो मागचा जो त्याचा स्वाद तो माका एक खावचो लागता आधी गायांचा स्वाद हे बघा हे मागचे हे भाऊजींका माहितीच असताला काय पाठवून आता ते भाऊजी आता बोलत नाही ते बोलणार का आता तुझ्या पुढे काय बोलणार होय तर ते मनात तुका काय माहित नाही काय म्हणते ती आता तोंडावर गोडच बोलायचा लागता मी नाही सांगत वर्ष तसा होता मध्ये प्रत्येक घरोघरी तेच आहे पण तुझं कसं आहे भाऊजी तुका आपले होय तोंडावर गोड गोड म्हणते आता मग पटकन तुका म्हटले आम्ही मरता वगैरे मरण काढता आमचा काय पण मग काय म्हणते अगो बोल कधीतरी वाईट जरा साक्षी बघ कसा बोलता फोन माझो बाबा तुम्ही म्हणत असाल माका 5 मिनिटं बसाक थारून असता हो बघा नागेश गाडी हा नमस्कार हा नमस्कार बोला काय म्हणताय तर मित्रांनो हे बघा अकडे सगळा चाललो आणि पिको फणस कापून सगळ्याचा वाटोळा करून घातले भाजी एक घेऊन जावा ते घरी तुमका होते बघ पुण्य ते दिल्यानंतर आणि हे बघा अकडे पुष्पा काय करता आपला काय पण गडबड काय त्याचा आवाज प्रॅक्टिस आणूक सांगते गो ती मला वाटशी नाव खराब केलं सा पुष्पा काय झाला पण काजीचे उगरव चलतं त्यातल्या त्यात कामा बरी करत ही सगळी कामा करूची लागतात मग जेव करावा गो
तर मित्रांनो पुणग्या पॅटीस ऑर्डर करता, पण फोन त्यांनीच लावला ना आता फोन पॅटीस लागू पॅटीस हवे होते आता लगेच 10 मिनिटात. किती 1 मिनिट बा. बेग बे 3 4 1 6 बेचो 8 बे 5 10 12 आणून दे तेवढ्याकडे जरा लवकर आणून दे जरा. जाती नाही तर काम करा. वाजले म्हणजे त्यांचा टाइम भरलो असा तो टाइम होतो त्यांका प्रॅक्टिस साठी थांबवला. लवकर आण. चटणी वाज माप टाक. पूनमताईने मागवले पॅटीस. आता होय म्हणा का होय पुढचे होय मीच प्रॅक्टिस मागवली तो खाणार. काम करणार गडी गिरो. तर मित्रांनो या बघा इकडे काजी सोलतं काय याचं काम बघा. मेल्या माझ्या असिस्टंट का तुम्ही जर पॅटीस नाही दिला तुमचा मारा ना मी सांगणार तुझं नाव वर्षा. हा तर मित्रांनो हे बघा ही दिवस हिरडभर काम करतात पण मोबाईल पडलो. हे बघा किलोभर पण होत नाही तळून. मग काही बाकीच्या सगळ्यांचं असं आहे म्हणणं आहे की आम्हाला पूनमताईकडचंच सगळं हवं आहे. म्हणजे प्रोडक्ट काय विकते कोकम म्हण आगुळ म्हण काय म्हण आणि तुझ्याकडे अवेलेबलच नाही आहे. मग मी काय करणार. काय नाही माझ्या अंगलटी येणार मग ते नाहीच म्हणून सांगतो आता त्यांना. व पुष्पा सांगलेलं काम ऐक तरी. मग घेऊन ये फटाफट घे ना. चपला बी नाही चालत तर मग चपला मौजा घाल. हे बघा मीठ टाकतं मिठाचं पाणी. पॅटीस येणार कधी गो तो पण घेणे. तर मित्रांनो हे बघा गरे तळता काळोख झालेलो आणि हे बघ वर्षा गरे घेऊन खाता. पटकन अरे पॅटीस इला अरे 5 मिनिटं दिला काय सांगेन तिने. पॅटीस इलेला त्यासाठी बघ. हो आता जाऊक झाला आता फोन कशा लावतात चला बघू. हो 50 इरडी लावी पोरग्यांका देवा दी पोरग्यांका द्यावं त्यांका जाऊ. त्याचा नंबर बघतो पण देव वर्षा दी बुयावा नंबर. चला घेवा पटकन गो झाला. काय दर 56 आहे शेवटला. त्या भाऊजीं कधी बोलतो भाऊजी. चला तर मित्रांनो आता आम्ही पॅटीस खाताव आणि इथेच संपूया थांबूया. तर असे कष्ट घेऊचे लागतात भरपूर वेळ जाता आणि त्याच्यात ना 1-1.5 किलो आता गरे तळून झाले कारण एक फणस जरा बरोबर नव्हतो त्यामुळे उशीर झालो. त्यामुळे चला आता संध्याकाळचे 7 वाजून गेलेत आणि घराकडे बॉम्ब मारणार आहेत. त्यामुळे चला इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. बिजी जाम ही बघा आता कशी बिजी आहे. घरे तुम्ही म्हणत असाल खाऊ खूप कुरकुरीत पण जो मागचा जो ह्या त्याचा स्वाद तो माका एक खावचो लागता आधी गायींचा स्वाद.